तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर आज आषाढी कार्तिकी म्हणजे पंढरपूरची वारी आहे। तर आज आपल्याकडे पण आपल्या देवळात श्री विठ्ठल रखुमाई मंदिर या ठिकाणी पण कार्यक्रम म्हणजे ते पूजा बिजा करतात। आणि आता जी म्हणजे सगळ्या शाळेत असा की वारी काढायची म्हणजे सगळ्या मुलांका घेऊन वारी करायची। एक तर आमच्या पण कॉलेजमधील म्हणजे पेंडूर शाळेतील न्यू इंग्लिश स्कूल पेंडूर मधील जी मुलं असतात ती पेंडूरमधून हयपर्यंत पेंडूरमध्ये आधी फिरतील नंतर मग हय येतली आहेत। तर आता हय काय काय पूजा चालू आहे आणि थोड्या उशिरा मग नंतर येते ती तर ती पण वारी आहे त्यांची ती येतली आहे। तर आम्ही आता इलो आता डायरेक्ट आम्ही जाऊया म्हणजे आम्ही पाया पडूया आणि नंतर मग थोड्या उशिराने येतली ते तुम्ही बघा। मित्रांनो वारी इलेली आता तुम्ही बघू शकता वारी इलेली आता नुकती।
आहे.